हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 10वा अध्याय करतोय, विभूती योग. तुमची आतापर्यंत अर्धी भगवद्गीता संपलेली आहे बरं, अभ्यास करून. तर आता प्रथम मंगलाचरण म्हणते, मग चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण करतोय 10वा अध्याय विभूती योग. आता मला प्रथम सांगा, मी तुम्हाला अनम्यूट करता येतंय तुम्हाला, तर विभूतीचा अर्थ काय आहे? कोण सांगेल मला? हात वर करा. अनम्यूट करता येते. यज्ञामधली जी हे अगरबत्तीची जी राख असते तिला विभूती. हा बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे? बरोबर सांगितलंय तुम्ही. विभूती म्हणजे अंगारा. हो बरोबर, जी आपल्याला मंदिरामध्ये वगैरे देतात ना. बरोबर आहे. पण इकडे विभूतीचा अर्थ वेगळा आहे बरं का. संस्कृत मध्ये ज्याप्रमाणे एक शब्द असतो त्याला अनेक अर्थ असतात, तर इकडे विभूती म्हणजे ऐश्वर्य. कोणाचं ऐश्वर्य? कृष्णाचं ऐश्वर्य. मग इकडे कृष्ण आपल्याला त्याच्या विभूतींबद्दल का सांगतोय, त्याच्या ऐश्वर्याबद्दल का सांगतोय? तो काय असा अहंकारी आहे का की त्याला सगळी त्याची संपत्ती अशी फ्लॉन्ट करायची आहे की हे बघा, या माझ्या गाड्या, हे माझे बंगले, असं ते. इकडे या भौतिक जगामध्ये जसं श्रीमंत माणसं आपल्या संपत्तीचं प्रदर्शन करतात, असं त्याला करायचंय का? तो तसा आहे का? नाही. मग इकडे काय झालंय की 9वा अध्याय शेवटचा श्लोक जो आहे त्यात अर्जुनाने त्याला काय, अर्जुनाला कृष्णाने काय सांगितलंय? कोण मला सांगू शकेल? क्वेश्चन काय माताजी समजलं? काय म्हटलं? सांगू? सांगा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वेवम् आत्मानं मत्परायणः. करेक्ट. मन मना, तू सदैव मनाने माझं चिंतन कर, असं कृष्णाने सांगितलंय. आता आपण सदैव कृष्णाचं चिंतन कसं करायचं? जर आपल्याला खरोखर अविचल भक्ती पाहिजे, मन सदैव कृष्णावर पाहिजे, तर मग चिंतन आपण कसं करायचं कृष्णाचं? आपण तर सगळं भौतिकात पडलेलो आहे. आपल्याला सगळ्या भौतिक वस्तू हव्या आहेत आणि आपण भौतिकाकडेच आकर्षित होतो. मग आता आपण कृष्णाचा विचार कसा करायचा? तर
कृष्णाने त्याचं ऐश्वर्य सांगितलंय, जे जिकडे जिकडे बघून आपल्याला लगेच कृष्णाची आठवण येईल. आता बघा, समजा जर एक घरी लहान मूल असेल आणि आईला आपलं मूल खूप आवडतं, मग आता तो मुलगा नाही तर मुलगी शाळेत जायला लागल्यावर त्याची खेळणी तशी घरी पडलेली असतात, त्याची पेन्सिल एकीकडे पडलेली असते, बूट, मोजे, खेळणी, कपडे त्याचे. तर हे सगळं बघून जेव्हा आई आवरते तेव्हा ती रागाने आवरते का? नाही, तिला ती प्रेमाने ती म्हणते की किती पसारा करून ठेवलाय, पण त्या म्हणण्यात सुद्धा प्रेम असतं बरं का. आणि तिला आठवण, ती गोष्ट बघितल्यावर तिला लगेच त्याची आठवण, त्या मुलाची आठवण येते की बाबा हा या खेळण्याने खेळत होता, किती त्याला हे खेळणं आवडतं किंवा जे काय असेल, तिला त्या बाळाची आठवण येते. तर त्याचप्रमाणे आपल्याला आता कृष्णाची आठवण येण्यासाठी कृष्ण त्याचा ऐश्वर्य दाखवतो की ठीक आहे, तुम्हाला अजून माझ्याबद्दल नैसर्गिक प्रेम उत्पन्न होत नाहीये, मग तुम्ही समजा जर माझ्या विभूतींचं दर्शन घेतलं की मग तुम्हाला लक्षात येईल, अरे कृष्ण हा इकडे, कृष्ण हा इकडे. आणि तुम्ही मला, म्हणजे आपण तेव्हा हे सगळं बघितल्यावर कृष्णाची स्तुती करू, त्याला ग्लोरीफाय करू. आणि जेव्हा आपण त्याची स्तुती करू तेव्हा आपल्याला आपला जो भाव आहे मनातला, तो हळूहळू बदलतो. भौतिकाचं आकर्षण कमी होतं आणि कृष्णाकडे आपण आकर्षित होतो. तर म्हणून अर्जुनाने कृष्णाला सांगितलं की मला तुझ्या ज्या विभूत्या आहेत त्या सर्व काही दाखव. म्हणजे अर्जुन सांगतोय, पण आपल्याला त्याचा त्यामुळे उद्धार आपला होतोय. म्हणजे आपली जी भक्ती आहे ती आणि दृढ होते ती. आणि कृष्णाने सांगितलंय ज्याप्रमाणे की मन मना, आता 24 तास कृष्णाचं स्मरण करणं शक्य नाही, पण हे जे आहे असं बघून जेव्हा आपण मनात ठेवतो तेव्हा आपल्याला आपण थोडेसे जवळ जातो कृष्णाकडे. अरे इकडे कृष्ण आहे, इकडे कृष्ण आहे, इकडे कृष्णच आहे, हे सर्व तर कृष्णमय आहे असं आपण म्हणायला लागतो. तर आता आपण चालू करूया अध्याय 10वा, विभूती योग. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास बसताय भगवद्गीता ऐकताय, त्या श्री राधा गोविंदांना मी साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहून ठेवलेली आहे आणि किती प्रेमाने आपल्याला ते सांगत आहे की तुम्ही जप करा आणि हे जग जे आहे तुमच्यासाठी नाही आहे, तुम्ही कृष्णाचे आहात. किती प्रेमाने आपल्याला सांगताय की मी तुम्हाला भक्तीसाठी 4 नियम सांगितले, ते मी आता तुम्हाला 12व्या अध्यायात सांगेन. तर ते 4 नियम म्हणजे काय, ते ऍक्च्युली तुम्ही मुक्त होण्यासाठी हे नियम आहेत, तुम्हाला बांधण्यासाठी नाहीत. तर त्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवलेली आहे. त्यांच्याशिवाय उपक्रम घडूच शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना नमस्कार करून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, ज्यांनी हा उपक्रम चालू केला, स्लाइड्स केल्या, प्रेमा माताजी त्यांनी पण काही स्लाइड्स केलेल्या आहेत आणि त्यांनी मला ट्रेन केलं म्हणून मी आज तुमच्या समोर बसले. तर या सर्वांना मी वंदन करते. त्याचप्रमाणे आता कुमुद माताजी, माझ्या को होस्ट किंवा इतर सुद्धा जे तुम्हाला स्क्रीनच्या पाठीमागे आमची जी टीम आहे ती दिसत नाहीये, परंतु काही जणांनी या स्लाइड्सचं पण खूप एडिटिंग केलेलं आहे. इकडे मराठीमध्ये खूप चुका होत्या, त्या सर्वांना मी प्रणाम करते आणि मग आता चालू करते. हे जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवी.
आता या अध्यायामध्ये कालच्या अध्यायात आपण केलं, थोडीशी समरी आपण बघूया की त्यामध्ये कृष्णाने काय सांगितलंय. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू माझ्यावर मत्सर करत नाहीस, तू मला खूप प्रिय आहेस, म्हणून मी तुला हे गुह्य ज्ञान देतो. मग ते गुह्य ज्ञान काय आहे ते सर्वात शेवटी त्यांनी सांगितलंय, मनमना भव मद्भक्तो. ते जे आहे ते गुह्य आहे. आणि मग त्यांनी सांगितलंय की जर आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, आणि जे महात्मे कोण आहेत हे त्यांनी सांगितलं. आणि महात्मे काय करतात, ते सतत कृष्णाचं कीर्तन करतात. तर इकडे पण अर्जुनाने ऐकलंय की जे महात्मे जन आहे ते कृष्णाचं सतत कीर्तन करतात, म्हणून कृष्ण त्यांचं रक्षण करतो. मग आता मी सतत कीर्तन कसं करू, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. मग परत शेवटी पण कृष्णाने तेच सांगितलंय की अनन्य भक्तीद्वारे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. मग तिकडे पण त्यांनी तेच सांगितलंय, मन मना भव मद्भक्तो. परत तू सतत माझं चिंतन कर, माझी पूजा कर, मला नमस्कार कर. तर हे परत त्यांनी सांगितलंय. मग आता सतत कीर्तन कसं करायचं, तर आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की त्याच्यावर सतत ध्यान कसं करता येईल. आता कृष्ण कोण आहे, आता कृष्णाबद्दल आपल्याला माहिती नाहीये. मग आपल्याला कृष्ण कोण आहे हे कोण सांगेल, कृष्ण स्वतः सांगेल, तेव्हाच आपल्याला समजेल. आणि असं का कृष्णाने म्हटलंय की मी तुला सांगतो अर्जुना, कारण कृष्ण कोण आहे हे देव देवता ऋषी सुद्धा जाणू शकले नाही, कारण त्यांचाही तो उगम स्थान आहे. मग थोडस शुद्ध भक्ती बद्दल इकडे सांगितलेलं आहे, किंवा 10.8 ते 10.11 हे जे श्लोक आहे याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हणतात. म्हणजे उद्या तुमचा भगवद्गीतेचा क्लास झाला आणि संक्षिप्त तुम्हाला सांगायचं की मी काय शिकलो भगवद्गीतेमध्ये किंवा मी काय शिकले, तर हे भगवद्गीताचा हा सार आहे. म्हणजे यात पूर्ण तुम्हाला भगवद्गीता वाचली नाही, जर कुठले 4 श्लोक वाचायचे असतील तर हे म्हणजे सगळं तुम्हाला समजतं वन ग्लान्स की काय आहे. मग अर्जुनाने कृष्णाला म्हटलं, हो खरंच तू परम आहेस, तूच आदि पुरुष आहेस आणि तो सुप्रीम आहे, श्रेष्ठ आहे, हे त्याने स्वीकारलं. आणि मग तो कृष्णाला सांगतो की तू मला तुझ्या विभूती ज्या आहेत त्या मला दाखव, त्यांचं मला दर्शन घ्यायचंय. आणि मग कृष्ण त्याच्या विभूत्यांचं दर्शन देतो. तर इकडे हे जे कृष्णाने आपलं किती ऐश्वर्य दाखवलेलं आहे, तर या अध्यायामध्ये जे आहे ते त्यांनी 82 ऑप्युलन्सेस, 82 त्याच्या ज्या विभूत्या आहेत किंवा त्याचं जे ऐश्वर्य आहे, तर ते 82 ऐश्वर्य त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुन, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीत आहे, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न असतो ना की आता सतत कीर्तन कसं करायचं, सतत कृष्णाला मनामध्ये कसं ठेवायचं. तर कृष्णाला समजतं की अर्जुनाला अजून काहीतरी मी याच्यावर बोलायला पाहिजे की सतत ध्यान कसं करायचं. नुसतं सतत कीर्तन कर म्हटलं तर अर्जुनाला ते उत्तर मिळालेलं नाहीये. मग आता कृष्ण अर्जुनाला
काय सांगतोय त्या श्लोकात आहे, भुव एव शृणु. शृणु म्हणजे ऐक, भुव म्हणजे पुन्हा, पुन्हा एकदा ऐक अर्जुना. तर ऐकण्यावर खूप भार दिलेला आहे कृष्णाने, आणि आपण सुद्धा तो समजून घ्यायला पाहिजे की जे हे वैदिक नॉलेज आहे किंवा हे जे कृष्णाचं ज्ञान आहे ते आपल्याला पहिल्यांदा ऐकून घेतलं पाहिजे. आणि मग म्हणजे पहिला आपण हरे कृष्ण जप करतो, पण पहिला ऐकलं असतं, पहिल्यांदा ऐकल्यानंतर आपण बोलतो. तर आता 3 वेगवेगळे मार्ग आहेत की आपण कुठलंही ज्ञान जे आहे ते ग्रहण करू शकतो. आणि ज्ञान आपण कोणाकडून ग्रहण करू शकतो? गुरु, साधू, शास्त्र, बरं का. तर 3 मार्ग कोणते आहेत ज्ञान ग्रहण करायचे? एक म्हणजे तुमची इंद्रिय, त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण, म्हणजे सीइंग इज बिलिव्हिंग. म्हणजे एक एक्सपेरिमेंट बघितलं की आपल्याला खात्री पटते, हो हे जे काय सांगताय ते बरोबर आहे, म्हणजे सीइंग इज बिलिव्हिंग. मग दुसरं म्हणजे अनुमान प्रमाण, म्हणजे एक्सपिरियन्स. आता एखादी गृहिणी स्वयंपाक करते, तर आता तिला समजतं अरे भाजी ना ही कवळी आहे, चला आता गॅस न बघता ती 15 मिनिटात कुकर बंद करते किंवा कढई जी आहे ती गॅस बंद करते, आणि तिला माहितीये की ही भाजी कवळी आहे, 15 मिनिटातच शिजणार. त्याला काय म्हणतात? अनुमान प्रमाण. आणि तिसरं म्हणजे श्रुती प्रमाण किंवा शब्द प्रमाण, म्हणजे ते ऐकायचं, ते ऐकायचं नाही, ऐकायचं ज्ञान, आणि मग ते आपण त्याप्रमाणे वागायचं, आचरण करायचं. आता जेव्हा प्रत्यक्ष प्रमाण आणि अनुमान प्रमाण यात आपली इंद्रिय इन्व्हॉल्व्ड असतात, आणि आपली इंद्रिय परिपूर्ण नाहीये, तर त्यामुळे आपण तो कृष्ण जो परफेक्ट आहे, आपले इम्परफेक्ट सेन्सेसनी आपण त्याला जाणू शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्यक्ष प्रमाण आणि अनुमान प्रमाण यांनी आपल्याला त्याचं ज्ञान घेता येत नाही. मग उरलं काय? श्रुती प्रमाण किंवा शब्द प्रमाण. तर ऐकून आपल्याला ज्ञान घेता येतं, आणि ते ऐकून हे ज्ञान कसं आहे की ऐकून पहिल्यांदा आपलं जे हृदय आहे ना ते साफ व्हायला लागतं, आणि साफ होऊन ते ज्ञान हळूहळू आपण ते आचरणात आणू शकतो. तर हे इकडे कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की माझं ऐक तू. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न मे विदु सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य स्क्रीनवरती नाही येऊन राहिले, स्क्रीनवरती देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारचे देवतांचे आणि महर्षीचेही मूळ मीच आहे. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने कारण सांगितलंय, अर्जुना का मी सांगतोय ऐक. का ऐक? कारण तुला हे ज्ञान कोणीही देऊ शकणार नाही आहे की जे देव देवता आहेत, जे देवर्षी आहेत, ऋषी आहेत मोठमोठे, त्यांना सुद्धा हे ज्ञान नाहीये. हे माझ्या ऐश्वर्याबद्दल फक्त मीच बोलू शकतो. म्हणून हे इकडे कृष्णाने सांगितलंय की मी सर्वांचा मूळ आहे, आणि जो कृष्णाला ओळखतो की तो अजन्मा आहे, अनादी आहे, तो सर्व पापांपासून मुक्त होतो. म्हणजे आपण हे तत्वतः ओळखत नाही. ठीक आहे, आपण हे शब्द लिहिलेले ते वाचतो आणि हो हो म्हणतो, पण अजून तत्वतः ओळखत नाही.
ज्या क्षणी आपण तत्वतः ओळखू की कृष्ण कोण आहे, त्या क्षणी आपल्या तोंडातून सारखं कृष्णाचं नाम निघेल, आपण क्षणभरी त्याला विसरू शकणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितले ज्यांचा डायरेक्ट जन्म माझ्यापासून, माझ्या मनापासून झालेला आहे, हे सुद्धा मला ओळखू शकले नाही. मग ते कोण? सप्त ऋषी आणि 4 महर्षी. सप्त ऋषी म्हणजे अत्री, अगस्ती, भारद्वाज, जमदग्नी, गौतम, वशिष्ठ, विश्वामित्र. आणि 4 महर्षी म्हणजे कोण? सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. हे जे आहेत हे 4 कुमार झाले. तर हे सुद्धा कृष्णाला ओळखू शकले नाही, जरी ते डायरेक्ट कृष्णाच्या मनापासून त्यांचा जन्म झालेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. एतां विभूतिं योगां च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. त्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. तर इकडे काय सांगितलंय की जो कृष्णाचा भक्त असतो, कसं ओळखायचं की हा कृष्णाचा भक्त आहे? लिटमस टेस्ट आहे बरं का ही. आपण बघतो ना, ऍसिड अल्कली आहे, लिटमस पेपर घेऊन आपण बघू शकतो. तर जो ज्याला खात्री आहे की कृष्ण हा सर्वात श्रेष्ठ आहे, हा सर्व लोक महेश्वरम आहे, तो अनन्य भक्तीमध्ये स्थित असतो. म्हणजे 24/7 तो काय करतो? कृष्णाच्या भक्ती सेवेमध्ये रत असतो. ज्याप्रमाणे शिल प्रभुपाद काय करत होते, ते कंटिन्युअस त्यांचा नामजप असेल, मग प्रवचन असेल, मग त्यांचं लिखाण असेल, कधी ते त्यांच्या डिक्टाफोनवर काहीतरी हे करायचे, रेकॉर्डिंग करायचे, मग त्यांचे जे भक्त आहे ते सगळे ट्रान्सक्रिप्ट करायचे. तर हे कंटिन्युअस त्यांचं चाललं होतं. आणि ते तुम्हाला माहितीये किती तास झोपायचे? फक्त 1.5 ते 2 तास. पहाटे म्हणण्यापेक्षा मी रात्रीच आपण म्हणतो, रात्री 12:30ला ते उठायचे, पूर्ण जप करायचे, त्यांचं लिखाण असायचं आणि वाचन असायचं. आणि त्याच्यानंतर पहाटे 6ला मात्र फिरायला जायचे. कारण तुमचं शरीर हे साधन झालं ना, तुम्हाला जर शरीर चांगलं ठेवलं तरच तुम्ही हे सगळं करू शकता. आणि हे कसं 1 तास अर्धा तास करून उपयोग आहे का? नाही. अनन्य भक्ती म्हणजे सतत. हे इकडे तुम्हाला ही स्लाइड दिसते, इकडे तुम्हाला दिसतंय का? कृष्ण आणि बलराम हे दोघंही मथुरेमध्ये येत आहेत. आणि व्यासदेवानी याचं खूप सुंदर डिस्क्रिप्शन श्रीमद भागवतम मध्ये 10वा स्कंद आहे ना, त्याच्यात दिलेलं आहे की सगळी लोक इतकी आकर्षित झाली कृष्णाकडे की ते जे काय करत होते ते तसेच थांबले आणि कृष्णाकडे बघत राहिले. आणि व्यासदेवानी लिहिलंय की तिकडे जी घरं होती किंवा ज्या गच्च्या होत्या, त्या गच्च्यावर सुद्धा बायका पुरुष जाऊन उभे राहिले आणि सर्वजण कृष्णाला बघत होते. आणि इकडे त्यांनी सांगितलं की ज्याप्रमाणे एखादा सूर्य असेल
तर सूर्य पृथ्वीवर कितीही गर्दी झाली तरी सर्वांना जसा सूर्य दिसतो त्याचप्रमाणे इकडे माणसांची खूप गर्दी होती, पण कृष्ण हा सूर्यासारखा होता. लोक सगळीकडून त्याचं दर्शन घेऊ शकत होते. म्हणजे हे व्यासदेवानी खूप सुंदर तऱ्हेने सांगितलेलं आहे. हरे कृष्णा. अहम सर्वस्य प्रभवः मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावः समन्वितः. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणापूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. तर इकडे आता आपली चतुर्श्लोकी भगवद्गीता चालू होते किंवा भगवद्गीतेचा सार काय आहे की या पहिल्या श्लोकामध्ये 10.8 या श्लोकामध्ये कृष्णाने सांगितलंय की मी सर्वांना निर्माण केलेला आहे. आपण सर्व निर्मित आहोत. म्हणजे आता जे श्लोक आहे त्यात आपण काय शिकणार आहोत की कृष्णाचा आणि आपला संबंध काय. संबंध म्हणजे कृष्ण हा क्रिएटर आहे, आपण क्रिएटेड आहोत. मग 10.9 मध्ये काय समजणार आहे की हा मी कृष्णाने मला निर्माण केलंय, पण माझी ऍक्टिव्हिटी काय आहे. एका रिलेशनशिप मध्ये नेहमी कुठली तरी ऍक्टिव्हिटी असते. मग ती ऍक्टिव्हिटी काय आहे आणि 10.10 आणि 10.11 मध्ये कृष्णाने सांगितलंय की प्रयोजन काय आहे, म्हणजे गोल काय आहे की आपण एका रिलेशनशिप मध्ये आहोत. मग आपल्याला काय मिळणार आहे हे कृष्ण आपल्याला सांगते. म्हणजे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याबद्दल आता आपल्याला समजणार आहे. तर हे जे 10.8 होतं त्याच्यामध्ये संबंध सांगितलाय. आता अभ्युदय, आपण ऍक्टिव्हिटी बघूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मच्चित्ता मद्गता प्राणाः बोधयन्ते परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. आता इकडे तुम्हाला शिल प्रभुपाद दिसताय आणि त्यांचे सगळे भक्त. तुम्हाला आवाज येतोय का ऐकू? येस माताजी. हो माताजी. आता येत नाहीये. आवाज नाही येते माताजी, फक्त व्हिडिओ दिसतोय. व्हिडिओचा आवाज येत नाही. माताजी व्हिडिओचा आवाज येत नाही. आता येतोय? हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे
Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, तर आता तुम्ही हे माझा आवाज येतोय ना ऐकू आता? हो माताजी. हो. तर बघितलं किती आनंदाने ते सगळे भक्त संकीर्तन करत होते आणि नाचत होते. हा डान्स जो आहे ना हा शिला प्रभुपादांनी त्यांना शिकवला, म्हणून याचं नाव आहे स्वामी डान्स. तर आता भक्त शिल प्रभुपाद काय म्हणतात की या आध्यात्मिक जगामध्ये लव्ह ऍट फर्स्ट साईट असं कधीच नसतं बरं का, की जे या भौतिक जगामध्ये असतं इकडे नसतं. इकडे प्रेमचा अर्थ म्हणजे काय, सर्व्हिस किंवा सेवा. आणि ते कसं नॅचरली प्रेम, ज्याप्रमाणे एखाद्या आईला लहान बाळाचं नॅचरली प्रेम येतं, त्याचप्रमाणे भक्तांना सुद्धा नॅचरली कृष्णासाठी प्रेम वाटतं. नॅचरली ते म्हणतात मी माझं जीवन मी तुझ्यासाठी समर्पित करतो, हे नॅचरली येतं, नॉट बाय फोर्स. तुम्ही बघा जे कृष्णाचे भक्त आहे आनंदाने ते सर्व काही कृष्णाला देतात. तर इकडे हे अभ्युदय आहे. अभ्युदय म्हणजे काय की या रिलेशनशिप मध्ये आपली ऍक्टिव्हिटी काय आहे, तर आपण सेवा करायची. कोणाची सेवा करायची, कृष्णाची सेवा करायची. जेव्हा आपण एकमेकांकडे बोलतो तेव्हा फक्त कृष्ण कथाच सांगायची, कृष्णाबद्दल बोलायचं. आणि जेव्हा आपण कृष्णाचं ज्ञान एकमेकांना देतो तेव्हा काय होतं, दोघांना खूप आनंद आणि समाधान मिळतं. तर हे जी आहे ना ही ऍक्टिव्हिटी झाली या अभ्युदय झाला 10.9. आता पुढे आपण प्रयोजन Hare बघतो. Krishna. कुमुद माताजी. येस माताजी. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा समज कोण देतं, कृष्ण देतो. 7वा स्कंद श्रीमद भागवतम त्यात प्रल्हाद महाराजांनी म्हटलंय की आपल्या स्वतःच्या एफर्टनी, आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी कितीही तुम्ही प्रयत्न केले तरीही तुम्हाला ज्ञान मिळू शकत नाही. पण जर भगवंताची कृपा असेल, जर श्रीकृष्णाने कृपा केली किंवा जर त्याच्या शुद्ध भक्तांची आपल्यावर कृपा झाली तरच आपल्याला ज्ञान मिळू शकतं, ज्या ज्ञानाने आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. तर हे झालं प्रयोजन, म्हणजे आपल्याला कृष्ण प्राप्ती करायची आहे. कुमुद माताजी. हरे कृष्ण. तेषामेवानुकम्पार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्तः ज्ञानदीपेन भास्वता. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेला अंधकाराचा नाश करतो. म्हणजे कृष्ण काय करतो, प्रसन्न झाल्यावर आपला जो अहंकार आहे, जे आपलं अज्ञान आहे, त्या सर्वाचा तो नाश करतो, म्हणजे आपल्याला ज्ञान देतो. तर कुठेही इकडे कृष्णाने सांगितलेलं नाहीये की तुम्ही पूर्ण तुमचे एफर्ट करायचे आणि माझ्याकडे यायचंय. नाही, आपले एफर्ट महत्वाचे आहे पण कृपा सुद्धा तितकी महत्वाची आहे. म्हणून आपल्याला जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा कृष्णाला खूप खूप आनंद होतो आणि मग आपलं जे अज्ञान आहे ते अज्ञान पूर्ण बाजूला होऊन
आपल्याला ज्ञान मिळतं. आता हे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे समजावून सांगायला आणि एक उदाहरण नेहमी श्रील प्रभुपाद सांगतात की समजा जर एक मुलगा मुलगी आहे, त्यांचं लग्न झालं, मग आता त्यांचा संबंध एस्टॅब्लिश झाला की तू बायको आहेस किंवा मी नवरा आहे. मग अभ्युदय म्हणजे काय, आता फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जी जबाबदारी आहे ते दोघं एकामेकात वाटून घेतात. नवरा म्हणतो की मी नोकरी करीन, बायको म्हणते मी नोकरी करीन आणि थोडं घरही सांभाळीन, जेवण करीन किंवा जे काय त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आपापसात ते वाटून घेतात. आणि मग प्रयोजन म्हणजे काय, म्हणजे फॅमिली झाल्यावर, मुलं झाल्यावर त्यांना सुद्धा कृष्णाचं ज्ञान द्यायचं, हे त्यांचं प्रयोजन असलं पाहिजे. मग आपण म्हणू शकतो की बाबा हे जे मॅरेज आहे हे सक्सेसफुल झालंय, ते कृष्णासाठी राहिले, त्यांना जे काही फळ मिळालं ते कृष्णासाठी त्यांनी वापर केला. किंवा एखादा माणूस त्याला बरं नसेल, त्याच्या छातीत दुखायला लागलं की तो फोन करतो की कुठला चांगला कार्डिओलॉजिस्ट आहे, त्याची माहिती काढतो इंटरनेटवरून, कुठे शिकलाय, कुठल्या हॉस्पिटलला अटॅच आहे वगैरे, आणि 4 लोकांकडून माहिती मिळाल्यावर तो डॉक्टरकडे जातो. आता तो एक रिलेशन एस्टॅब्लिश करतो, मी पेशंट आहे, तुम्ही डॉक्टर आहात, आणि त्याच्याकडे जायच्या अगोदर त्याची माहिती तो काढतो. मग तिकडे गेल्यावर अभ्युदय म्हणजे काय, डॉक्टर त्याला एक्झामिन करतो, त्याला एक्सरे, ब्लड टेस्ट करायला सांगतो आणि डायग्नोसिस करतो की बाबा तुला हा रोग झालेला आहे, तू हे औषध घे, असं डाएट घे. आणि प्रयोजन म्हणजे काय की चांगलं आरोग्य मिळावं, की ते केल्यानंतर गोल काय आहे की मला माझं आरोग्य पाहिजे आणि ते त्याला मिळतं. तर हेच भगवद्गीतेमध्ये कृष्णाने सांगितलंय की मी क्रिएटर आहे, मी तुम्हाला निर्माण केलेला आहे, तुमची ऍक्टिव्हिटी म्हणजे काय, माझी भक्ती करा, माझी सेवा करा, आणि प्रयोजन म्हणजे तुम्ही माझ्याकडे परत या. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदैवम् अजं विभुम् आहोस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा वसितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदि पुरुष, अजन्मा, विभूती आहात. नारद, असित, देवल आणि व्यास या सारख्यांना महर्षींनी तुमच्या बद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे, आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. आता इकडे आपण प्रार्थना कृष्णाकडे कशी करावी याची एक झलक इकडे तुम्हाला दिसते की कृष्णाकडे आता अर्जुन कसा बोलतोय, आणि आपण सुद्धा जेव्हा कृष्णाच्या मंदिरात जातो तेव्हा आपण अशा तऱ्हेने प्रार्थना केली पाहिजे की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परम धाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदि पुरुष, अजन्मा, विभू आहात. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही कृष्णाची स्तुती करा. प्रार्थना करण्यासाठी पण सुद्धा एक फॉर्मॅट आहे. असं आपण तिकडे देवाच्या समोर उभं राहून आपल्याला फक्त आपण मागतो, मला काय हवंय किंवा मला काय नको आहे हे आपण मागतो. पण नेहमी प्रार्थना करताना इकडे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण प्रार्थना कशी करावी, आणि मग तुम्ही तुमचं मागणं मागा आणि त्याच्यानंतर म्हणा आणि जाणा की कृष्णा, माझी सबऑर्डिनेट पोझिशन आहे, तू परम आहेस, तुझी इच्छा असेल तरच मला अमकी अमकी गोष्ट दे, तुझी इच्छा परम आहे, तुझ्या इच्छेतच माझं कल्याण आहे, हे म्हणावं आपण नेहमी.
आणि प्रार्थना करताना अशी आपण स्तुती करावी. हरे कृष्णा. आणि एक मिनिट हा कुमुद माताजी, इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की अर्जुनाने सांगितलं की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान परमधाम परम पवित्र परम सत्य आहात, सगळं सांगितलं. पण त्यांनी काय सांगितलं की नारद, असित, देवर आणि व्यास हे जे महर्षी आहे हे सुद्धा तेच म्हणतात. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की जेव्हा आपण कोणालाही कृष्णाबद्दल काही सांगतो तेव्हा आपण एक त्यांना रेफरन्स दिला पाहिजे. मग आपण कुठला रेफरन्स देणार? आपण भगवद्गीता नाही तर भागवतम, कृष्णाने काय सांगितलंय, कुठल्या अध्यायात सांगितलंय, कुठल्या श्लोकात सांगितलंय. आपण सुद्धा असं नाही म्हणायचं कोणाला की बाबा हे जे भौतिक जग आहे ना, या भौतिक जगाचा जो परम जो सुप्रीम आहे, जे किंवा जो कंट्रोलर आहे तो फक्त कृष्ण आहे, फक्त असं नाही सांगायचं. मग असं कुठे म्हटलंय, कोणी म्हटलंय हे सुद्धा आपण त्याला सांगितलं पाहिजे. म्हणजे फक्त आपण सांगायचं की जप करा हरे कृष्ण महामंत्राचा, पण तो कुठे कुठे संदर्भ दिलेला आहे हे पण आपण इकडे अर्जुनाकडून शिकतोय की हे. म्हणून श्रील प्रभुपाद नेहमी म्हणतात की स्पेशली जे कोण शिकवतात तर तुम्ही शिकवताना सुद्धा रेफरन्स द्या. म्हणून आता तुम्ही मला विचारलं गणपती बद्दल, तर मी ब्रह्मसंहिता तुम्हाला PDF कॉपी पाठवली. तुम्ही वाचली का ती? मला सांगा बरं. मी पाठवलेलं तुम्हाला अनम्यूट करता येतंय? वाचली की नाही? त्यातला मी सांगितलेला श्लोक पाठवली आहे ना मी ब्रह्मसंहिता कुमुद माताजी? हो माताजी पाठवली. वाचलं ना तुम्ही? मग लिहिलेलं? नाही माताजी. बरं, मग आता मी तिकडे तुम्ही स्क्रोल करून बघा, ते लिहिलेलं आहे. तर श्रील प्रभुपाद सांगतात की रेफरन्स दिल्याशिवाय कुठलीही गोष्ट बोलायची नाही. तर ते आपण इकडनं शिकतो अर्जुनाकडून. बोला कुमुद माताजी. सर्वम् एतद्ऋतं मन्ये यन्मावदसि केशव, नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. हे पुरुषोत्तम, हे भूत भावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. म्हणजे इकडे अर्जुन म्हणतो की खरोखर तुम्हीच उगमस्थान आहात सर्वांचे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणी जाणू शकत नाही, ना देव ना दानव ना ऋषी ना महर्षी. तर तुम्हीच तुमच्याबद्दल आता मला सांगा, तुमचं ऐश्वर्य तुमच्याबद्दल आता तुम्हीच सांगा, कारण तुम्हीच स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला असे जाणावे, कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे? हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होणार नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमय संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुनाने काय सांगितलंय? पहिल्यांदा प्रश्न केलाय की तुमचे निरंतर चिंतन मी कसे करू?
सततम कीर्तयन्तो माम. परत 6व्या अध्यायात शेवटी सुद्धा कृष्णाने सांगितलंय की जो भक्ती योगी असतो तो सर्वात श्रेष्ठ असतो. 9व्या अध्यायात परत शेवटी तेच सांगितलंय त्यांनी, मनमना भव मद्भक्तो. मग आता नक्की मी तुझ्यावर ध्यान, तुझे निरंतर चिंतन कसे करू? आणि मग त्याच्यानंतर तो पुढे अर्जुनाने सांगितलंय. आता अर्जुनाला टेस्ट डेव्हलप झालेली, मला कृष्णाचा आणि ऐकायचंय, मला कृष्णाचं ऐश्वर्य बघायचंय. आणि त्यांनी कृष्णाला सांगितलं की हे श्रवण करून सुद्धा मला कधीच कंटाळा येत नाही, पण मला उलट असं वाटतं की मला आणि ऐकायचंय आणि ऐकायचंय. तर इकडे तुम्हाला लक्षात येईल की हे शुद्ध भक्ताचं लक्षण आहे आणि हा चेक पॉइंट आहे. आपण स्वतःला चेक करू शकतो. आता 1.5 तास माझा क्लास झाला, बस आता मी काही कृष्णाचा ऐकणार नाही, मी जप करणार नाही, आता मी बाहेर जाणार, मी सिनेमा बघणार, किंवा आता मी घरी जरी असेल तरी एखादं सिरियल बघीन, एखादं पुस्तक बघीन, पण कृष्णाबद्दल ऐकणार नाही. हा आपला चेक पॉइंट आहे बरं का. की आपल्याला ऐकल्यावर वाटतं का की आणि ऐकावं आणि ऐकावं, की आपल्याला वाटतं नको बस झालं, आता मला आणि बसायचं नाही, आता 4 वाजायला 15 मिनिटं आहेत, 4 वाजता माताजींचं संपो न संपो मी लिव्ह करणार आहे. तर हे जे आहे हा चेक पॉइंट आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. श्री कृष्ण. तर कृष्ण अर्जुनाला सांगतो, माझ्या ऐश्वर्याची मी तुला झलक दाखवतो. सगळं काही तू पूर्ण बघू शकणार नाहीस. म्हणजे जसा ट्रेलर सिनेमा असतो 3 तासाचा आणि ट्रेलर असतं 5 मिनिटाचं नाही तर 2-3 मिनिटाचं, त्याचप्रमाणे कृष्ण सांगतो की माझं ऐश्वर्य अनंत आहे, त्याला आरंभही नाहीये अंतही नाहीये, तर तू काय काय किती वेळ बघशील, म्हणून आता झलक दाखवतो. आता तुम्ही अनम्यूट होऊन हात वर करा आणि मी तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या मला. आता इकडे तुम्ही सांगा बरं, हे कोण आहेत? महादेव, शंकर. बरोबर, शंकर. हा. आणि इकडे हा घोड्याचं नाव काय आहे? कोण सांगतंय? उच्चैश्रवा. समुद्र मंथनातून हा आला होता. बरं, इकडे काय दिसतंय तुम्हाला? चंद्र. हा, म्हणजे कृष्णाने सांगितलंय सर्व तारांमध्ये मी चंद्र आहे, सर्व रुद्रांमध्ये मी शिव आहे. इकडे कोण दिसतंय तुम्हाला मध्ये? ब्रह्मदेव. ब्रह्मा विष्णू व्हेरी महेश. गुड. हे कोण आहे? कपिल मुनी. व्हेरी गुड. इतरांनी पण उत्तर द्या. हे कोण आहे? इकडे बाजूला हे कोण आहे? कनेक्शन जातं मॅडम. हा, प्रभू रामचंद्र. आणि इकडे ही जी गाय दिसते, या गायीचं नाव काय आहे? कामधेनू. येस, कामधेनू. हे कोण आहे? वीणा घेऊन. नारद मुनी. करेक्ट. आणि हा कोण आहे? अर्जुन. येस. हे कोण आहे? अगस्त्य ऋषी. व्यासदेव. व्यास ऋषी. हा. बरं, हा कोण आहे? ध्रुव. प्रल्हाद. प्रल्हाद. सर्व दैत्यांमध्ये मी प्रल्हाद आहे असं त्यांनी म्हटलंय. सर्व मुनींमध्ये मी व्यास मुनी आहे. व्यास मुनी आहे. हा. बरं, आता हे बरं, हा कोण आहे? या माशाचं नाव? देव. बरोबर, देव मासा. देव मासा. हा.
हा कोण आहे मोरावर बसलेला? कार्तिकेय. करेक्ट. म्हणजे कृष्णाने सांगितलंय सर्व सेनापतीमध्ये मी स्कंद आहे. बरं, हा कोण आहे? इंद्रदेव. नाही, हा जलदेवता किंवा वरुण देव आहे बरं का. बरं, हा जो तुम्हाला 5 तोंडाचा साप दिसतो याला काय म्हणताय? कालिया नाग. वासुकी. वासुकी. हा. वासुकी. आणि हा कोण आहे ज्याच्या हातात एक हे आहे काय स्टिक? कोण आहे? दंड धन्वंतरी आहे? माताजी, दंड. यमदेव. अच्छा, यमदेव. यमदेव. हा कोण आहे? सिंह. म्हणजे सर्व प्राण्यांमध्ये मी मृगेंद्र आहे असं कृष्णाने सांगितलेलं आहे. हा कोण आहे? ज्याच्या हातात खूप कुबेर? पैशाचे हे आहे. कुबेर. कुबेर. करेक्ट, कुबेर. हा कोण आहे? धनदेवता. हनुमान. चित्ररथ. अच्छा, बरं का. ओके. या हत्तीला काय म्हणतात? ऐरावत. करेक्ट, बरोबर आहे. हत्तीवर कुठला देव आहे? इंद्रदेव. इंद्रदेव असतो हत्तीवर. बरोबर. सर्व देवांमध्ये मी इंद्र आहे असं कृष्णाने सांगितलेलं आहे बरं का. आणि इकडेच या अध्यायात 10वा श्लोक, 10वा अध्याय 25वा श्लोक, सर्व यज्ञांमध्ये मी जपयज्ञ आहे असं कृष्णाने सांगितलंय. आणि इकडे काय दिसतंय तुम्हाला? ओंकार. सर्व नादांमध्ये कृष्ण ओंकार आहे. तर हे आता जे आहे हे मी तुम्हाला PDF कॉपी पाठवल्यावर तुम्हाला हे सगळं वाचता येईल. सर्व वेदांमध्ये मी सामवेद आहे, सर्व देवतांमध्ये मी इंद्र आहे किंवा सर्व रुद्रांमध्ये मी शिव आहे. हे खूपच आहेत म्हणून मी आता प्रत्येक वाचत नाही. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत कृष्णाने सांगितलंय की त्यांनी सर्व काही निर्माण केलेलं आहे. सर्व काही, हलणारे न हलणारे. आणि कृष्णाशिवाय आपलं कोणाचंही अस्तित्व असू शकत नाही. म्हणजे इकडे परत कृष्णाने सांगितलं की मी श्रेष्ठ आहे. कुमुद माताजी. येस माताजी. हे पर्यंत माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. म्हणजे मी जरा सर्वांना म्यूट करते. येस माताजी. म्हणजे आता इकडे एखादा भौतिक जगामध्ये एक माणूस खूप श्रीमंत असेल हा, तर लगेच लोक कॅल्क्युलेट करतात याच्याकडे 5 गाड्या आहेत, याचे 2 बंगले आहेत. म्हणजे कमीत कमी त्याच्याकडे इतके कोटी रुपये तरी असतील. हा, आपण कॅल्क्युलेशन करतो. पण कृष्ण असा आहे की ते सगळं कॅल्क्युलेशनच्या बाहेर. म्हणजे आपण कॅल्क्युलेटच करू शकत नाही की कृष्ण किती श्रीमंत आहे. कारण इकडे कृष्णाने सांगितलंय की माझ्या दिव्य विभूतीना अंत नाही. आणि जे काही मी सांगितले त्या माझ्या अनंत विभूतींचे
केवळ एक सूचक आहे, एक ग्लिम्प्स आहे, झलक आहे. जे काय त्यांनी सांगितलं त्याच्या दिव्य विभूतीना अंत नाही. म्हणजे अशी किती ब्रह्मांड असतील, किती ठिकाणी, म्हणजे ते काउंटलेस. काही तुम्हाला त्याला म्हणजे त्याचं गणित आपल्याला करता नाही येणार. इतकं काही, इतक्या ब्रह्मांड नायक म्हणतो ना आपण, तो कृष्ण आहे. एकच नाही, अनेक अनंत ब्रह्मांड नायक. कुमुद माताजी. येस माताजी. यद्यद् विभूतिमत्सत्त्वं श्रीमदूर्जितम् एव वा तत्तत् एवावगच्छत्वं मम तेजोषि संभवम्. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजांच्या केवळ एक स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. तर मग आता इकडे कृष्णाने सांगितलंय की त्याचं जे ऐश्वर्य आहे, ज्याप्रमाणे एक मोठी आग असते आणि एक ठिणगी त्याच्यातून बाहेर पडते, तसा हा प्रकार आहे. जे काय तू माझं ऐश्वर्य बघितलेलं आहेस ते. कुमुद माताजी. ऐकू येत नाहीये काही. ओके, सॉरी माताजी, माझा म्यूट होते मी. अथवा बहुनैतेना किं ज्ञातेना तव अर्जुन पृष्ठभ्याहम् इदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. परंतु हे अर्जुना, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. म्हणजे कृष्ण केवढा विभू आहे हे बघा तुम्ही. आणि आपण केवढे, म्हणजे एक धुळीचा कण, त्याच्याही पेक्षा काही म्हणजे मला कमी सांगता येत नाहीये. आपण अणू आहोत, तो विभू आहे. आणि मग कृष्ण काय म्हणतो, अर्जुना तुला एवढ्या ज्ञानाची काय आवश्यकता होती? म्हणजे आपल्याला काय समजतं की कृष्णाला फक्त आपल्याकडून भक्ती पाहिजे, त्याला प्रेम पाहिजे. ज्या वृंदावनामध्ये गोप्या होत्या किंवा जे गोपाल होते, ते कसे होते? त्यांना काही संस्कृतातलं ज्ञान नव्हतं, त्यांनी वेद वाचले नव्हते. ते फक्त कृष्णावर निस्वार्थ त्यांनी प्रेम केलं. आणि कृष्णाला हेच हवंय की तुम्ही ज्ञानाने आणि काही करून माझ्याकडे येऊ नका, तुम्ही शुद्ध प्रेमाने माझ्याकडे या. मला फक्त तुमच्याकडून प्रेम पाहिजे. एवढं सगळं ज्ञान घेऊन तुम्हाला काय करायचंय म्हणून तो अर्जुनाला प्रश्न करतो की या ज्ञानाची काय आवश्यकता आहे. असं कृष्णाला फक्त प्रेम, भक्ती ही हवी आहे. आता झाला आजचा माझा अध्याय वेळेत झाला. तर आज आपल्याला काय सांगितलं की कृष्ण हा सर्वांचा उगम स्थान आहे. आणि मग भगवद्गीतेचा सार आपण बघितलं, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. आणि अर्जुनाने कृष्णाकडे प्रार्थना केली, तू पुरुषोत्तम भगवान आहेस, तू परमधाम आहेस, परम पवित्र आहेस. तर आपण अर्जुनाकडून हे शिकायचंय की नेहमी आपण प्रार्थना करताना पहिल्यांदा स्तुती केली पाहिजे कृष्णाची, आणि मग आपण प्रार्थनेला सुरुवात केली पाहिजे. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या विभूतींचे दर्शन अर्जुनाला दिले. आणि त्या दिव्य विभूत्या बघून नंतर कृष्ण म्हणाला की तुला एवढ्या ज्ञानाची काय आवश्यकता आहे? म्हणजे दुसऱ्या अर्थाने की तू माझी भक्ती कर, माझ्यावर प्रेम कर. आता काही प्रश्न आहेत का तुम्हाला?
प्रश्न आहे? पल्लवी माताजी, तुम्हाला प्रश्न आहे का? तुम्हाला अनम्यूट, एक मिनिट हा. हा, आता तुम्ही करू शकता अनम्यूट. नाही होते का? अनम्यूट होता येतंय? हा, बोला. हरे हरे कृष्ण कृष्ण पल्लवी माताजी. माताजी. हरे कृष्ण. बोला बोला. माताजी, प्लीज तुम्ही काल ते नैवेद्य दाखवताना कोणते श्लोक म्हणायचे ते सांगणार होता, प्लीज ते सांगता का? हो हो, माताजी, मी त्याचं share मी करून हे देते तुम्हाला. पाठवू का तुम्हाला? PDF? हो चालेल माताजी, PDF पण चालेल, चालेल. PDF पाठवते श्लोक लिहिलेले. ओके माताजी, थँक्यू. हरे कसले कृष्ण शोक माताजी. कळले नाही माताजी. जेव्हा आपण कृष्णाला भोग दाखवतो अच्छा, त्यावेळेचे काही श्लोक म्हणायचे असतात. ओके ओके. नैवेद्य दाखवतो तेव्हा ते मी पाठवते. ते मी काल विसरले. हा, चालेल चालेल. बरं, काही आहे का चालेल. प्रश्न? आणि नाहीये तर मी आता गीता महात्म्य म्हणते आणि मग परत काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. प्रश्न नसतील तर मग आपण हे मीटिंग एंड करूया. तर मी रेकॉर्डिंग बंद करते.